कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. माजी नगराध्यक्ष संजू परब यांना वाढदिवसाच्या माजी आमदार राजन तेलींनी शुभेच्छा दिल्यात. यावेळी आमदार कोण याची लढाई इकडे नाही, फळाची अपेक्षा न करता काम करत राहावं असं मत माजी आमदार राजन तेलींनी व्यक्त केलंय. संजू परब यांना मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. पाटेकराला अशी विनंती करतो की त्याला चांगलं आरोग्य आणि त्याच्या मनोकामना सगळ्या पूर्ण होऊ देत अशा प्रकारच्या मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. संजू परब या नगरीचे नगराध्यक्ष झाले आणि यापूर्वी सुद्धा राणेसाहेबांच्या माध्यमातून वेगवेगळी पदं त्यांनी या ठिकाणी भूषवली आणि सर्वसामान्यांमधला एक कार्यकर्ता म्हणून त्यांनी आपली स्वतःची ओळख या ठिकाणी केली. मग असे अनेक वक्त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. मी एवढंच सांगेन की संजू परब यांनी कमी कालावधी मिळाला नगराध्यक्षाचा. त्या नगराध्यक्षाच्या काळात जे अनेक वर्ष ज्याला जमलं नाही ते काम संजू परब आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने केलं. मी मनापासून त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो, मनापासून धन्यवाद देतो. आज आमदार कोण ही लढाई इथं नाहीये सीताराम गावडे. प्रश्न एवढा आहे की भारतीय जनता पक्षाची ही सगळी आम्ही टीम आहोत. शेवटी हा निर्णय पार्टी ठरवत असते. आपल्या सगळ्यांचे एकच जबाबदारी आहे की आपल्याला जे जमेल ते काम प्रामाणिकपणे या ठिकाणी करणं. या मतदारसंघातला खासदार पहिल्यांदाच आपल्या आणायचा योग या ठिकाणी येतोय. एवढी चांगली ताकद आज राणेसाहेब, रवी चव्हाण यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून कोकणात खूप ताकद या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची वाढलेली आहे. आपण सर्वजण ज्यावेळी आम्ही 2014 मध्ये सुरुवात केली ते तुम्हीच सगळे म्हणत होता की भारतीय जनता पक्ष काय करणार, पण हळूहळू ही ताकद एवढी या ठिकाणी वाढली की आता आपण लोकसभा आणि विधानसभेच्या तिन्ही उमेदवार, जिल्हा परिषदच्या 50ही जागा, नगरपालिकेच्या 17ही जागा, हीच नाही तर मालवण असेल, वेंगुर्ला असेल किंवा सावंतवाडी असेल, यातल्या 100% जागा भारतीय जनता पक्ष जिंकेल. एवढं चांगलं काम तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी. आणि म्हणून आपण या ठिकाणी काम करत असताना फळ काय मिळतं याचा विचार करायचा. आमचे मित्र सीताराम गावडे हे नेहमीच आज महेश सारंग आहेत, महेश सारंगांच्या वाढदिवसाला तेच भाषण आहे, संजू परबांच्या तेच आहे. मी तर वाढदिवस साजरा करत नाही, पण खूप चांगलं म्हणजे आपण मनापासून या ठिकाणी बोललात. पण एकच गोष्ट या ठिकाणी सगळ्यांनीच लक्षात ठेवायला पाहिजे की आपण सगळेजण काम करत असताना आपल्या पार्टीची भूमिका आणि आपल्या नेत्यांना जे अपेक्षित काम आहे ते तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत नेणे आपलं सगळ्यांचं काम. आज या जिल्ह्यात आमदार कोण होईल किंवा इथे विधानसभेत आमदार कोण हा प्रश्न नाही. इथल्या तरुणांच्या 2 हाताला काम कसं मिळेल हा पहिला प्रश्न आहे या मतदारसंघातला. आपला मतदारसंघ दिवसेंदिवस कसा मागे जातो याचा विचार आपण या ठिकाणी करायला पाहिजे. आणि जेणेकरून जी आडाळी MIDC राणेसाहेबांच्या काळात 2013 मध्ये झाली, पण 2013 नंतर आजही एकही व्यवसाय त्या ठिकाणी सुद्धा मग ते वैभव नाईक असू देत की ते सीवडच्या प्रकल्पाला त्याने विरोध केला, MIDCला विरोध केला. त्या ठिकाणच्या सीवडच्या प्रकल्पासाठी सातत्याने प्रयत्न आपण सगळ्यांनी केले. त्यावेळी राणेसाहेबांनी 130 कोटी रुपये भूसंपादनसाठी त्या ठिकाणी दिलेले होते. पण त्यावेळी वैभव नाईक असतील, विनायक राऊत असतील, या सगळ्यांनी म्हणून विरोध केला. नानाचा प्रकल्प असेल त्याला त्यांनी विरोध केला. मग कोकणातल्या सगळ्या तरुण तरुणांनी करायचं काय हा प्रश्न आज इथल्या लोकांच्या समोर आहे. आणि मग तेच वैभव नाईक विचारतात की तुम्ही काय केलं. आणि म्हणून आज एक राजकीय भाषण नाही, आपण संजूला वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी काही जमलोय. पण शेवटी आपल्या सगळ्यांची फसवणूक होत असताना आपण कधीतरी जागे होणार की नाही याचा विचार पण अशा प्रसंगी आपण सगळ्यांनी या ठिकाणी करायला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी संजू परब यांना मनापासून शुभेच्छा देतो. या जिल्ह्यातल्या आपण सगळ्यांनी एक शपथ घेऊया की तिन्ही आमदार आणि आपला खासदार
जिल्हा परिषद नगरपालिका या सगळ्या भारतीय जनता पक्षात 100% भाजपा झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया। आजच्या दिवसात मी माझ्या कुटुंबातर्फे आणि भारतीय जनता पक्षातर्फे मनापासून संजूला शुभेच्छा देतो। त्याचं उदंड आयुष्य उदंड आयुष्य आणि त्याची भरभराट हो, त्याच्या मनोकामना पूर्ण होऊ दे अशा परमेश्वराने गारणा घालतो आणि मी या ठिकाणी थांबतोय। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।